अनंत टी दे रिफ्रेश हमी. एक जरा तरी थोडी लाज शरम जर असती तर मी इथे बाबा ह्या नोकऱ्या आणल्यात, 50 आणल्यात, 100 आणल्यात, माझ्यासारखा कार्यकर्ता असतं मी काय केलं, मी सरळ राजीनामा फेकला असता मुख्यमंत्र्यांकडे. माझ्याकडे जोपर्यंत एखादी फॅक्टरी सुरू होत नाही तोपर्यंत मी नाही मंत्रिपदावर राहणार. का नाही दिला राजीनामा? का नाही दिला? मलबारीला राहायला मिळालं पाहिजे, बायको पोरांना घेऊन, पाहुण्यांना घेऊन, म्हणून राजीनामा दिला नाही. थोडी तरी जनाची मान. आज जवळजवळ 20-22 हजार मुलं मुली आज गोव्यात जातात. आठवड्यात एका दुसरा ॲक्सिडेंट, कोणाचा हात मोडला, कोणाचा पाय मोडला, कुठल्या तोंडाने आम्ही जाणार त्यांच्याकडे भेटायला? 3-4 महिन्यात एखादा दगा होतो. जास्त दोडामार्गवासी जे जवळचे आहेत ते जाऊन येऊन अपडाऊन करतात. आज काय अवस्था आहे त्यांची? कधी विचार केलाय तुम्ही? 20-22 हजार लोक तिकडे जात आहेत, ते कसे जगतात, काय करतात, कधी बघितलं तुम्ही? 10 आणि 12 हजार तिकडे जातात. आणि बघ ॲक्सिडेंट झाल्यानंतर आमच्यासारखा जे सांत्वन करायला जातो त्यावेळी ते आई बाबा जे बोलतात, जे दुःखाने उद्योगाने बोलतात, आम्ही काय सांगणार त्यांना? आम्ही या ठिकाणी काय करू शकलो नाही म्हणून सांगणार? 15 वर्ष ज्याच्याकडे आता सत्ता, 8 वर्ष मंत्री, कॅबिनेट मंत्री, तरी जमलं नाही. मग याचा विचार आपण कधी करणार नाही का? तिलारी ॲम्युजन पार्क येते, ॲम्युजन पार्क तुमच्याकडे स्वप्नातलं. कदाचित दीपक भाईला रात्री स्वप्न पडत असतील आणि ती तुम्हाला सांगत असतील. जोपर्यंत आमदार बदलत नाही तोपर्यंत सावंतवाडी विधानसभेचा विकास होणारच नाही. 15-20 वर्ष अजून मागे ना, मी तुम्हाला सांगतो. कोणी चूक करायची नाही, परत कुठल्याही बाबतीत चूक करायची नाही. शेवटी वरच्या लोकांना पण समजलं पाहिजे की इथं कसा अन्याय होतो आपल्या कार्यकर्त्यांवर. मी माझ्यासाठी नाही बोलत, पण शेवटी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं हित आपण या ठिकाणी डोळ्याच्या समोर ठेवून बोललं पाहिजे. मी जसं काम करणार नाही, मी माझ्या सगळ्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद देईन. पैशाचा वारे वाटप होईल, पैसे घ्या, लक्ष्मीचा अजिबात दुरावास करू नका. जे येतील ते पैसे घ्या, सगळं तुम्ही सांभाळा, पण आपल्या ठरल्याप्रमाणे आपलं ठरलंय. आपण एकच वाक्य बोलायचं, आमचं ठरलंय. काय ठरलंय ते तुम्हाला आणि आपल्याला माहिती. आपण ते कोडं उडायचं नाही. पण शेवटी तसं जर काम केलं तरच आपण उद्या या विधानसभेतल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देऊ शकणार आहे. ओतून सगळं काम केलं, इकडे जीव ओतून आम्हाला संपवण्यासाठी तुझे प्रयत्न चालू होते, आम्ही नाही कधी चालायला दिलं. त्यामुळे अशा धमक्या मला कधी देऊ नको. माझे नेते आहेत ते मला बोलतील, मला बोलायचा अधिकार दुसऱ्या कोणाला नाही. माझ्या नेत्यांचा अधिकार आहे 100%. मी ज्या माझ्या पार्टीच्या नेत्याने सांगितलं ना, मी दिला आयबी फॉर्म, तिथं फाडला. कोण करत नाही आताच्या काळात असं, पण आम्ही केलं. त्यामुळे मी पार्टीला इथं न्याय मिळायला पाहिजे, माझे प्रामाणिक प्रयत्न आहेत. तुम्ही जेवढे कोण माझ्याबरोबर राहाल तेवढं सगळ्यांना तुम्ही काळजी करू नका. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, आपण सगळ्या बाबतीत मदत करू, अजिबात हलके करू नका. जे कोण राहतील त्यांना पूर्णपणे मदत माझ्याकडनं या ठिकाणी. आणि इथले जे प्रश्न आहेत, इथले जे सगळे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी मी जिवंत असेपर्यंत तुमची कोणाची साथ सोडणार नाही. मी जिवंत असेपर्यंत तुम्ही कोणी मला कोण धमके देणं आलं नाही. मला जय बघा आता तरी काहीच नाही हो. मी 2014 पार्टी सुटली, ते काय झालं ते तुम्ही अजिबात काय डोक्यात काय घेऊ नका. तुम्हाला कोण धमकावणार नाही, तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला पुन्हा सांगतो की पार्टी सोडायचं मी तुम्हाला कधी सांगणार नाही, पण पार्टीच्या नेतृत्वाला हे कधीतरी समजलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.